च्या काळोखातून आशेचा किरण दाखवणारा तारा म्हणजे बाप. निराशेच्या काळोखातून आशेचा किरण दाखवणारा तारा म्हणजे बाप. न बोलताही प्रेम हृदयस्पर्शी भावना व्यक्त करणारा मुककवी म्हणजे बाप. मुले यशस्वी झाल्यावर आईच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू म्हणजे बाप. मुले यशस्वी झाल्यावर आईच्या डोळ्यातून वाहणारे आनंदाश्रू म्हणजे बाप. कुटुंबाची सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलून धरणारा सामर्थ्यशाली व्यक्ती म्हणजे बाप. घराला घरपण, दाराला दारपण, भिंतींना प्राण देणारा अभेद्य आधारस्तंभ म्हणजे बाप. घराला घरपण, दाराला दारपण, भिंतींना प्राण देणारा अभेद्य आधारस्तंभ म्हणजे बाप. लेकीला तळ हातासारखे जपून दुसऱ्याला सोपवणारा दानशूर राजा म्हणजे बाप. स्वतः पाण्यात बुडून कुटुंबाच्या नावेला वर तरंगवणारा नावाडी म्हणजे बाप. स्वतः पाण्यात बुडून कुटुंबाच्या नावेला वर तरंगवणारा नावाडी म्हणजे बाप. लहानपणीच्या प्रत्येक गोड आठवणीतला अविस्मरणीय क्षण म्हणजे बाप. हृदयाचे धडधडणारे ठोके म्हणजे त्याचा आवाज. हृदयाचे धडधडणारे ठोके म्हणजे त्याचा आवाज. शरीराचा प्रत्येक श्वास म्हणजे बाप. झाडांची मायेची सावली, सूर्याचा उजेड म्हणजे बाप. झाडांची मायेची सावली, सूर्याचा उजेड म्हणजे बाप. त्याच्या प्रेमाला मोजण्यासाठी जगात कोणतेच नाही माप. त्याच्या प्रेमाला मोजण्यासाठी जगात कोणतेच नाही माप. किती सांगू बापाची महती, पडत आहेत अपुरे शब्द. अरे किती सांगू बापाची महती, पडत आहेत अपुरे शब्द. कारण सर्वांसाठी झटून देखील राहतो नेहमी स्तब्ध. सर्वांसाठी झटून देखील राहतो नेहमी स्तब्ध. कुटुंबाच्या सुंदर बगीचा फुलून सुकलेल्या पानांसारखा गळून जातो. कुटुंबाचा सुंदर बगीचा फुलून सुकलेल्या पानांसारखा गळून जातो. गेल्यानंतरही प्रत्येकाच्या हृदयात प्रेमाचे अढळ स्थान निर्माण करून जातो. गेल्यानंतरही प्रत्येकाच्या हृदयात प्रेमाचे अढळ स्थान निर्माण करून जातो. धन्यवाद.